खाऊन कंटाळा आला असेल किंवा काहीतरी झटपट चमचमीत खायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही करू शकता। कुठल्याही भाजीपाल्याची वगैरे गरज पडत नाही, फक्त गव्हाचं पीठ असावं लागतं। तर इथे मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, ते चाळणीमध्ये घातलेलं आहे आणि चाळून घेतलंय। आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 3 वाट्या पीठ घेतलं होतं तर त्यासाठी 3 वाट्या घट्ट तूप घातलेलं आहे। तुम्ही इथे तुपाच्या ऐवजी बटर किंवा तेल देखील वापरू शकता। आता हे तूप पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून तयार होणारी जी रेसिपी आहे मस्त खुसखुशीत होईल। तर बघू शकता मस्त अशी मूठ वळल्या जात आहे, म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण अगदी योग्य होतं। आता दूध घेऊन मी हे पीठ मळून घेत आहे। तुम्ही हवं तर पाण्याने देखील मळू शकता तुमच्या आवडीनुसार, पण दुधाचा वापर केल्याने तयार होणारी रेसिपी चवीला अप्रतिम लागते। तर हे दूध तापवलेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं दूध वापरलेलं आहे। पिठाचा गोळा इथे तयार करून झाला। 1 ग्लास दूध मला लागलेला आहे, म्हणजेच 2 वाट्या दूध लागलेलं आहे। आता सगळ्यात शेवटी याला थोडंसं तूप लावून सॉफ्ट बनवून घेते। इथे मी पिठाला मुठा वगैरे दिलेल्या नाहीयेत, फक्त पिठाचा गोळा तयार केला। तर आता याला तुपाचा हात लावून 20 ते 25 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान मुरतं आणि यापासून तयार होणारी रेसिपी छान खुसखुशीत आणि मऊ तयार होते। तर आता याला झाकून ठेवूया। तर बघू शकता इथे कंप्लीट 25 मिनिटांनंतर एक पिठाचा गोळा घेतलाय आणि त्याला आता गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे आणि याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे। तर चपाती लाटून झाली की ती थोडी जोरात लाटायची, जेणेकरून ती पोळपाटाला चिकटली पाहिजे। त्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने या चपातीला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे कट लावून घ्यायचे आहेत। तर सर्व चपातीला कट लावून झालेले आहेत। आता इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो कांदा लसूण मसाला या चपातीवर घालायचा आहे। तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही इथे चिली फ्लेक्स, हिरव्या मिरचीची चटणी किंवा ऑरिगॅनो किंवा नुसतं लाल तिखट आणि गरम मसाला देखील घालू शकता। त्यानंतर इथे तूप घातलेलं आहे मी आणि ब्रशच्या साहाय्याने ते व्यवस्थित चपातीला लावून घेत आहे। त्याचबरोबर चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये देखील मीठ असतं म्हणून थोडंसं मीठ घातलंय। ते देखील व्यवस्थित लावून घेऊया आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे। आता जे आपण चपातीला कट लावलेले आहेत ते व्यवस्थित हाताने सगळे एकत्र करायचे आहेत आणि आपल्याला याचा एक रोल तयार करायचा आहे। तर चपातीला आपण जे कट लावलेले आहेत ते इथे मी सगळे एकत्र करून त्याचा एक रोल तयार केला। आता त्याला आपल्याला वेढे देऊन घ्यायचे आहेत, म्हणजेच पिरगाळून घ्यायचं आहे। बघू शकता त्यानंतर आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे हे गोल करून घ्यायचं आहे, याचा एक उंडा तयार करायचा आहे। अशा पद्धतीने आपला लच्छा पराठाचा उंडा तयार झाला। हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे। त्यानंतर हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे। पीठ वगैरे लावण्याची गरज पडत नाही, एकदम हलक्या हाताने लाटायचा। तर पराठा जास्त पातळ नसतो, थोडासा जाडसरच लाटून घ्यायचा आहे। पराठा तयार झाला, तवा देखील गरम झालेला आहे। आता तव्याला इथे मी तूप लावून घेत आहे। त्यानंतर पराठा घालायचा आणि मध्यम आचेवर छान खमंग भाजून घ्यायचा आहे। तुम्ही इथे तूप, बटर किंवा तेलाचा वापर करू शकता, मी इथे तुपाचा वापर केलेला आहे। तर अगदी झटपट होणारी चटपटीत आणि मस्त रेसिपी आहे। तुम्ही चहा बरोबर हा पराठा सर्व करू शकता, सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांना टिफिनला देखील देऊ शकता। अगदी झटपट होणारी रेसिपी आहे। आलटून पालटून मस्त खमंग तूप लावून भाजून घ्यायचं आहे। तर दिसायला जेवढा सुंदर दिसतो आहे, खाण्यास तेवढाच टेस्टी आहे। तर बघू शकता मस्त खमंग इथे हा पराठा भाजून घेतला। साधारण हा पराठा मध्यम आचेवर भाजायला 3 मिनिटं लागतात। आता पराठा आपला तयार झालेला आहे। तर हा पराठा नुसता तसा देखील खायला भारी लागतो किंवा तुम्ही लोणच्याबरोबर देखील सर्व करू शकता, दह्याबरोबर करू शकता। तर मस्त खुसखुशीत आणि छान लच्छेदार इथे आपला हा पराठा तयार झालेला आहे।
तर गव्हाच्या पिठामध्ये आपण तूप टाकून आणि दुधाने गव्हाचं पीठ मळून घेतो आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून आपण हा पराठा तयार करतो, पण चवीला अप्रतिम तयार होतो। तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। अशाच प्रकारच्या उपयोगी नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।